सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 35वा वार्षिक व्यापारी एकता मेळावा। आयोजक वेंगुर्ले तालुका व्यापारी आणि व्यावसायिक संघ। आग्रहाचं निमंत्रण। सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 35वा वार्षिक व्यापारी एकता मेळावा प्रतिवर्षीच्या परंपरेस अनुसरून यंदा मंगळवार दिनांक 31 जानेवारी 2023 ला वेंगुर्ले येथे सकाळी 10:30 ते दुपारी 5:30 या वेळेत मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम व्यापारी बांधवांच्या एकजुटीचं प्रतीक म्हणून साजरा होणाऱ्या वेंगुर्ले तालुका वेंगुर्ले व्यापारी आणि व्यावसायिक संघ आयोजित या व्यापारी एकता मेळाव्यास आपण आवर्जून उपस्थित राहावं ही विनंती। निमंत्रक विवेक खानोलकर, अध्यक्ष वेंगुर्ले, प्रसाद पारकर, अध्यक्ष महासंघ। उद्घाटक माननीय रघुवीर तथा भाई मंत्री। विशेष निमंत्रित मान्यवर माननीय नामदार नारायणराव राणे, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री भारत सरकार। माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण, पालकमंत्री सिंधुदुर्ग। माननीय नामदार दीपकभाई केसरकर, विधानसभा सदस्य वेंगुर्ले तथा शिक्षण महाराष्ट्र। माननीय खासदार विनायकजी राऊत, लोकसभा खासदार। प्रमुख पाहुणे माननीय ललित गांधी, अध्यक्ष महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर। माननीय उमेश दाशरथी, वरिष्ठ उपाध्यक्ष। माननीय के मंजुलक्ष्मी, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग। माननीय सुनील सौदागर, संचालक सारस्वत बँक। प्रमुख वक्ते सीए माननीय उमेश शर्मा, सदस्य जीएसटी कौन्सिल भारत सरकार। माननीय प्रताप होगाडे, अध्यक्ष महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना तथा सदस्य वीज नियामक आयोग। माननीय विजय केनवडेकर, राष्ट्रवादी समिती सदस्य, लघु सूक्ष्म मध्यम उद्योग मंत्रालय, एससी एसटी हब। या निमंत्रणाचा स्वीकार करून अगत्य उपस्थित राहावं। श्री गजानन प्रभू, अध्यक्ष टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशन सिंधुदुर्ग। श्रीमती जयंती कुलकर्णी, अध्यक्ष जीएसटी प्रॅक्टिशनर्स असोसिएशन ऑफ सिंधुदुर्ग। श्री अरविंद नेवाळकर, अध्यक्ष कंझ्युमर प्रोडक्ट्स डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशन सिंधुदुर्ग। श्री आनंद रासम, अध्यक्ष केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन सिंधुदुर्ग। श्री दिलीप भालेकर, अध्यक्ष परीट संघटना सिंधुदुर्ग। श्री प्रकाश म्हाडगुत, अध्यक्ष कुक्कुटपालन व्यवसाय असोसिएशन सिंधुदुर्ग। श्री संतोष काकडे, अध्यक्ष वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्ग। श्री राजन नाईक, अध्यक्ष हॉटेल मालक उन्नती संघ सिंधुदुर्ग। श्री श्रीपाद चोडणकर, अध्यक्ष सुवर्णकार आणि सराफ असोसिएशन सिंधुदुर्ग। ॲडव्होकेट अजित गोगटे, अध्यक्ष गॅस डीलर्स असोसिएशन सिंधुदुर्ग। श्री रमेश भाट, अध्यक्ष आरएसपी डीलर्स असोसिएशन सिंधुदुर्ग। श्री सुजित जाधव, अध्यक्ष फुटवेअर असोसिएशन सिंधुदुर्ग। श्री द्वारकानाथ घुरिये, अध्यक्ष टोलमुक्त सिंधुदुर्ग कृती समिती सिंधुदुर्ग। श्री प्रमोद नलावडे, अध्यक्ष देवगड तालुका पर्यटन विकास समिती। प्रथम सत्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत। उद्घाटन समारंभ, उपस्थित मान्यवरांची मनोगत, प्रमुख वक्त्यांचं विचारदर्शन, महासंघाचा जीवन गौरव पुरस्कार, कैलासवासी माई ओरसकर स्मृती आदर्श महिला उद्योजिका पुरस्कार, माननीय अध्यक्षांचं मनोगत। द्वितीय सत्र दुपारी 2:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत। प्रमुख वक्त्यांचं विचारदर्शन, नवा विचार करणाऱ्या तरुणाईच्या गोष्टी, व्यापारात वेगळा विचार करून बस्तान बसवू पाहणाऱ्या सिंधुदुर्गातील नवउद्योजकांशी गप्पा, कैलासवासी प्रतापराव केनवडेकर स्मृती आदर्श ग्रामीण व्यापारी संघ पुरस्कार, सर्वोत्तम तालुकाध्यक्ष पुरस्कार, आदर्श कार्यकर्ता पुरस्कार, 36व्या व्यापारी मेळाव्याचं यजमानपद मालवण व्यापारी संघाकडे सुपूर्द, भेटवस्तूंची सोडत आणि समारोप। सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ कार्यकारिणी प्रसाद पारकर, अध्यक्ष, नितीन वाळके कार्यवाह, अरविंद नेवाळकर कोषाध्यक्ष, राजू जठार सहकार्यवाह, सागर शिरसाट उपाध्यक्ष, महेश नार्वेकर उपाध्यक्ष, संजय भोगटे उपाध्यक्ष, सदस्य अनिल सौदागर, दीपक भोगले, राजन नाईक, हर्षल गवाणकर, मधुकर नलावडे, सद्गुरू तांडेल, संतोष कुडाळकर, नंदन वेंगुर्लेकर, राजेश शिरसाट, अशोक गाड, मंगेश गुरव, अभय सातार्डेकर, निलेश धडाम, अवधूत शिरसाट, सिद्धेश केसरकर, पुंडलिक दळवी, आनंद नेवगी। तालुकाध्यक्ष श्रीराम शिरसाट कुडाळ, विवेक खानोलकर वेंगुर्ले, रत्नाकर कदम वैभववाडी, जगदीश मांजरेकर सावंतवाडी, प्रमोद ओरसकर मालवण, शैलेश कदम देवगड, दीपक बेलवलकर कणकवली, उमेश नेरुरकर मालवण शहर, लव मिरकर दोडामार, वेंगुर्ले तालुका व्यापारी संघ,
विवेक खानोलकर अध्यक्ष, राजीव पांगम उपाध्यक्ष, राजन गावडे सचिव, नितीन सावंत सहसचिव, सखाराम सौदागर खजिनदार, अमरेंद्र दाभोलकर सदस्य, गणेश अंधारी सदस्य, अमय प्रभू तेंडोलकर सदस्य, वासुदेव रेडकर सदस्य। पुन्हा एकदा आपणा सर्वांना सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या 35व्या व्यापारी एकता मेळाव्याचं आग्रहाचं निमंत्रण। मंगळवार 31 जानेवारी 2023। आयोजक वेंगुर्ले तालुका व्यापारी आणि व्यावसायिक संघ। स्थळ सिद्धिविनायक मंगल कार्यालय वेंगुर्ले।